नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट असा मटकीचा मसाले भात बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, मोड आलेली मटकी घेतलेली, गावरान मटके। मटकीला मोड कसे आणायचे ह्याची पण रेसिपी मी पहिले अपलोड केलेली आहे आणि प्रत्येक रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे कशा पद्धतीने मोड आणायचे ते। ह्यासाठी घेतलेलं बघा कोलम तांदूळ, एक वाटी गच्च भरून कोलम तांदूळ घेतलेले आहेत। तर ह्या दोन्हीचं माप सांगते। जर एक वाटी जर तुमची मटकी असेल ना तर एकच वाटी भरून तांदूळ घ्यायचे, त्याच वाटीचं सेम प्रमाण आहे। आज आपण जो भात बनवणार आहे ना ते कुकरमध्ये बनवणार आहे। कुकर ठेवलाय गरम करायला आणि चांगला गरम झालेला आहे। त्यात टाकायचे आपल्याला तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया। तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे बघा, गॅस केलेला आहे थोडासा बारीक। त्यात टाकायचे आपल्याला छोटा अर्धा चमचा मोहरी, एक चमचा टाकायचे जिरे, दोन टाकायचे त्यात तेजपत्ते, एक दालचिनी टाकायचे, दोन साधी विलायची टाकायचे, अर्ध स्टार फूल टाकायचे, एक मसाला विलायची टाकायचे, 6 मिरी आणि 3 लवंगा टाकायचे त्याच्यामध्ये। त्यात लगेच टाकायचे आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा आणि हा कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा हलकासा भाजला गेलेला आहे। त्यात टाकायचे 3 हिरव्या मिरच्या, एक गड्डी लसूण, अर्धा इंच आलं आणि थोडंसं जिरं असं मी कुटून घेतलेलं आहे। तिखटाप्रमाणे मिरच्या टाका तुम्ही। आता हे पण आपण एक मीडियम गॅसवर 1 मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा। त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया आणि त्यात टाकायचे एक मीडियम आकाराचं टोमॅटो। आता हे गॅस आहे आपला मीडियम आणि मीडियम गॅसवर 1 मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलंय बघा मस्त असं। आता त्यात टाकायचे आपल्याला बघा शेंगदाणे, हे कच्चे शेंगदाणे भाजलेले वगैरे नाहीये। जर तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही कांद्याच्या अगोदर जरी टाकलं की नाही, जसं जिरं मोहरी वगैरे टाकल्यानंतर जरी टाकलं तरी चालेल, पण हे नुसते जर शिजले की नाही की छान लागतात भाजण्यापेक्षा। कारण भातावर शिजतात का ना तर त्याची चव छान अशी भातामध्ये पण उतरते आणि मस्त लागतात बघा। त्यात टाकायचे आपल्याला गरम मसाला पावडर, ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे। आपण गरम मसाला पण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि गरम मसाला पावडर पण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे। मिक्स करून घेते। यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ, हलवून घेऊया आणि त्याच्यात टाकायचे मटकी। आता मटकी ही काय केली होती माहिती आहे का, धुवून बांधून ठेवली होती, भिजत घातली होती आणि परत भिजल्यावर पण ही अशी धुवून बांधून ठेवली होती। मस्त अशी बघा मोड आलेली, ते छान लागतो ना भात, हा एक नंबर लागतो। करून बघा। आता हे थोडंसं 1 मिनिटभर ह्याच्या मसाल्यामध्ये मी परतून घेणार आहे। परतून घेतली बघा मटकी चांगली मसाल्यामध्ये, मस्त अशी परतली गेलेली आहे। आता त्याच्यामध्ये टाकायचे ते तांदूळ 2 ते 3 पाण्याने बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते पाणी पूर्ण नितळून घेतलेलं आहे। तर ह्याच्या जागेत हे मी कसे बारीक कोलम घेतलेले आहे। तुम्ही बासमती तांदूळ, तुकडा तांदूळ, इंद्रायणी कुठला जरी घेतला तरी चालेल किंवा रेशनिंगचा जरी घेतला तर चालेल। हे सगळे मी टाकून घेते। पहिले तांदूळ बघा टाकून घेतलेला, तर हे मिक्स करून घेऊया आणि त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर, देठा सकट टाकलेली आहे बघा। आता हे पहिले हलवून घेते, गॅस आपला मिडियमच आहे। मिनिटभर बघा मी परतून घेतलेलं आहे मस्त ह्याच्यामध्ये। आता त्यात टाकायचे आपल्याला पाणी, गॅस आपला मिडियमच आहे। आता ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतलेले ना त्याच वाटीनं पाणी टाकायचं। ते जुने तांदूळ असल्यामुळे पाणी बघा, एका वाटीसाठी मी 3 वाटी पाणी टाकणार आहे। हे 2 वाट्या टाकलेले आहेत बघा। आपण हे अजून एक सेम वाटीच्या प्रमाणे टाकायचे, 3 वाटी पाणी टाकलेलं आहे। आता हे पहिलं आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे तर आपण लावूया आता कुकरचं झाकण आणि काय करायचं आपल्याला माहिती आहे का, मीडियम गॅसवर ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या। बारीक गॅसवर जरी घेतल्या तरी चालते। कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत बघा आणि थंड झाला की मी खाली उतरून घेतलेला आहे। पूर्ण थंड झाल्यावर ना खोलायचं बघा, काय मस्त झालेलं आहे, एक नंबर बघा। अशा पद्धतीने एकदम मोकळा होतो एकदम। आता हा तर बघा अजून गरम आहे, जे वाफ येते, फक्त शिट्ट्या एकदम थंड झाल्यावर मी खोलली होती। एकदम जर थंड झाला की नाही तर बघा एकदम असा मोकळा होतो आणि चवीला तर एकदा छान होतो ना, एक नंबर होतो। करून बघा, टिफिनला पण देऊ शकता मुलांना, खाण्यासाठी एकदम पौष्टिक आणि झटपट असा होतो। कधी असं कंटाळा आला तर फक्त असं बनवून खायचं। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।